नगरपालिका उपाध्यक्ष ते केंद्रीय मंत्रीपर्यंतचा प्रवास दिलीप गांधी यांचा राहिलाय। अनेक ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम करत सर्वांच्या गळ्यातलं ताईत असणारे भाजपाचे नेते म्हणजेच दिलीप गांधी यांचा सविस्तर जो कार्य आहे ते आपण जाणून घेऊयात। आणि आज कोरोनामुळे त्यांचं निधन झालंय। माजी केंद्रीय मंत्री आणि भाजप नेते दिलीप गांधी यांचे आज पहाटे निधन झाले। नगर शहराच्या राजकारणात गांधी यांचा मोलाचा वाटा होता। नगरमध्ये पालिका असताना नगरसेवक, नगरपालिका उपाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिले। तर दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारामध्ये गांधी यांनी केंद्रीय राज्यमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळली होती। दिलीप गांधी यांनी महाविद्यालयीन जीवनापासून भाजपाच्या कामाला सुरुवात केली। भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष, भारतीय जनता पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी जबाबदारी पार पाडली होती। 1985 ते 1999 या काळात त्यांनी नगरपालिकेत नगरसेवक आणि उपनगराध्यक्ष म्हणूनही काम पाहिले। 1999 मध्ये ते प्रथम खासदार झाले। 2003 ते 2004 या काळात केंद्रातील भाजपाच्या सरकारमध्ये ते जहाज बांधणी खात्याचे राज्यमंत्री होते। पक्षाच्या वरिष्ठ वर्तुळात त्यांचा चांगला संपर्क होता। त्या माध्यमातून पक्षाच्या अनेक नेत्यांना त्यांनी नगरमध्ये आणले होते। 2009 मध्ये दुसऱ्यांदा तर 2014 मध्ये तिसऱ्यांदा ते लोकसभेत निवडून गेले होते। खासदार असताना नगर शहरासह मतदारसंघातील ग्रामीण भागातही त्यांनी अनेक योजना राबवल्या। पक्षाचे कट्टर कार्यकर्ते अशी त्यांची ओळख होती। गांधी हे मागील काही दिवसांपासून दिल्लीतच वास्तव्यास होते। प्रकृतीच्या तक्रारींमुळे त्यांनी अलीकडेच कोरोना चाचणी करून घेतली होती। या चाचणीचा अहवाल पॉझिटिव्ह आल्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते। काल दुपारपासून त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले होते। अखेर उपचारादरम्यान आज पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास त्यांनी अखेरचा श्वास घेतला। गांधी यांच्या मागे पत्नी, 2 मुले, मुलगी, जावई, 2 भाऊ असा परिवार आहे। आता कोरोनाच्या नियमानुसार दिल्लीमध्येच गांधी यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत। गांधी यांच्या निधनानंतर त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अमित शहा, नितीन गडकरी, राजनाथ सिंह यांनी श्रद्धांजली वाहिली। ब्युरो रिपोर्ट, न्यूज टुडे 24, दिल्ली।